जानेवारीची पोलीस पाटील संघटनेच्या वार्षिक सभेची बातमी। याच सभेमध्ये पोलीस पाटील संघटनेची तालुका कार्यकारिणी निवड देखील करण्यात आली आहे व अध्यक्षपदी अशोक पाटील यांची निवड करण्यात आली आहे। येथील तालुका खरेदी विक्री संघाच्या सभागृहात शनिवारी तालुका पोलीस पाटील संघटनेची वार्षिक सभा संपन्न झाली। या सभेत संघटनेची पुनर्रचना करण्यात आली व संघटनेच्या अध्यक्षपदी गिरळगावचे पोलीस पाटील अशोक पाटील यांची फेरनिवड करण्यात आली, तर उपाध्यक्ष म्हणून म्हैसवाडीच्या पोलीस पाटील प्रफुल्ला चौधरी यांची, तर सचिवपदी पाडर्सेचे पोलीस पाटील सुरेश वामन खैरनार यांची निवड करण्यात आली। या सभेच्या अध्यक्षस्थानी पोलीस पाटील संघटनेचे खान्देश विभाग अध्यक्ष ज्ञानेश्वर महाजन होते, तर प्रमुख उपस्थितीमध्ये जिल्हा परिषदचे गटनेता प्रभाकर अप्पा सोनवणे, शेतकी संघाचे चेअरमन अमोल भिरुळ, पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र खैरनार, सहायक फौजदार अजित शेख, हवालदार नरेंद्र बागुले, गणेश ढाकणे, वसंत पाटील सह आदींची उपस्थिती होती। या कार्यक्रमामध्ये शहरातील पत्रकार डी बी पाटील, सुरेश पाटील, अरुण पाटील, अय्यूब पटेल, सुनील गावडे, तेजस यावलकर, विक्की वानखेडे, शेखर पटेल यांना देखील सन्मानित करण्यात आले। तसेच या वेळी सर्व उपस्थित पोलीस पाटलांना जिल्हा परिषदचे गटनेता प्रभाकर अप्पा सोनवणे, पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र खैरनार आदींनी मार्गदर्शन देखील केले। तेव्हा मोठ्या उत्साहात नववर्षाच्या पहिल्याच दिवशी यावल शहरातील तालुका शेतकरी खरेदी विक्री संघाच्या सभागृहात तालुका पोलीस पाटील संघटनेची बैठक संपन्न झाली। स्वागत आदरणीय मागचे मावळते आणि नवनिर्वाचित अध्यक्ष आदरणीय अशोक दादा पाटील हे साहेबांचं गुण आणि साल देऊन स्वागत करतील अशा अशोक दादांना विनंती करतो। वरिष्ठ पत्रकार आदरणीय लोकमतचे माझे मित्र, माझे मोठे बंधू आदरणीय डी बी पाटील सर साहेब यांचा सत्कार, आदरणीय या संघटनेचे सचिव सुरेश भाऊ खैरनार हे करतील, मी सुरेश भाऊ विनंती करतो। तसेच या पोलीस स्टेशनचे आदरणीय आमचे मित्र आदित्य दादा साहेब यांचा सत्कार मनोज दादा करतील। मी दादांना शेख दादा म्हणून ओळखतो, आमचे तर खूप मैत्री आहे पण मला माहिती तू तर आवाज येतात जास्त माहिती झाली का। वरिष्ठ पत्रकार आदरणीय माझे मोठे बंधू की ज्यांनी ढेर सारा वेगवेगळ्या न्यूजचं एक काम होतं, आपण पोटली घेतली होती एक काळ असा होता, असे माझे मोठे बंधू सुरेश दादा यांचा सत्कार आदरणीय दिलीप दादा करतील अशी त्यांना विनंती। पटेल सर, पटेल सर,
तसेच या पोलीस स्टेशनचे उत्तम कार्य करणारे आणि सगळ्यांना परिचित असलेले सगळ्यांना हवावसे असलेले आदरणीय बाबुले दादा यांचा सत्कार आदरणीय पवन भाऊ कटील असं मी कोण आदरणीय देशदूतचे पत्रकार आपण दादा पाटील यांचा सत्कार आदरणीय मकबूल दादा करतील असं मी मकबूल दादांना विनंती करतो. माझा चांगला फोटो काढ, माझी चांगली व्हिडिओ शूटिंग कर, तालुक्यात गेले पाहिजे, जिल्ह्यात गेले पाहिजे, नवे नवे तर महाराष्ट्रभर ग्रुप गेले पाहिजे की नाही, मी चांगला दिसला पाहिजे, कसा बोलतो, कोण आहे, आणि ती अपेक्षा असते आणि ती अपेक्षा फक्त मनात असते बरं का, आणि त्या मनावर राज करणारे आमचे सगळ्यांना आवडते सगळ्यांना हवा असे असलेले आमचे दादा आदरणीय शेखर दादा, की शेखर पाटलांची न्यूज म्हटली की किती वेळ झाला अजून न्यूज आली नाही, आणि त्या न्यूजकडे लक्ष असलेले आमचे आदरणीय शेखर दादा यांचा सन्मान आदरणीय कैलास दादा करतील असं मी शेखर कैलास दादाला विनंती करतो. शेखर दादा या. Rupees 632 received on phone pay. कारण आपल्याला न्यूजच मोठं करते आणि पत्रकार मंडळीच संघटनेला मोठं करते, म्हणून आयुक्त दादांचं सुद्धा आपण सत्कार केला पाहिजे, कारण आयुक्त दादाची आपल्यामध्ये आदरणीय उपस्थिती राहिली आहे, म्हणून दादांचं सुद्धा अभिनंदन आणि आयुक्त दादांचा सत्कार आदरणीय मकबूल दादा करतील असे मकबूल दादाला विनंती. हा मकबूल दादा या. पत्रकारांमध्ये सुद्धा तो विषय आहे आणि आमचे तरुण तडफदार सुनील दादा नेवे गावडे सुनील दादा गावडे पत्रकार यांचं सुद्धा स्वागत आदरणीय आमचे दादा करते. यावलकर दादा नीलज दादा तेजस तेजस दादा यावलकर यांचा सत्कार आदरणीय आमचे आरक्षक दादा करतील. नरेश माथुर दादा मी तसं माथुर दादांना विनंती करतो या. संबंधित संघटना पोलीस पाटील संघटना
बऱ्याच लोकांच्या तक्रारी आहेत आमच्याकडे की जर का गावातल्या लोकांना अशी काही भागांमध्ये पोलीस पाटीलच मेन असतो आणि तो आहेच लोक तुम्ही जवळच्या भागातील ह्या पाळा या साईडला तिथलं पोलीस पाटील जे सांगतो ना तेच ते कायदा चौक त्यांचा न्याय तिथंच ते सगळं काही करून टाकतात. एवढं महत्त्वाचं हे पद आहे तेव्हा कुठली घटना घडली छोटी मोठी मरण धरण काही असू द्या भांडण करता कोणी पहिले गावात पोलीस पाटील जातो त्यांचा गावचा पोलीस पाटील सक्षम आहे ऍक्टिव्ह आहे चांगला आहे तो त्याच्या जवळ बऱ्याचशा गोष्टी आहे या अलीकडे झालेलं काय म्हणते काही जे प्रौढ झालेले लोक शिकलेले आहेत तर पोलीस पाटील या पक्ष तो मग याची बाजू घेतो ते याचे नाते होते चुकीचा माहिती देतो पोलिसांना अशा काही गोष्टी घडत असतात. पण माझा अनुभव आता 3 वर्ष झाला होता सांगतो यावर तर घटना असे एक पोलीस पाटील नाही की जो अशा गोष्टीशी संबंधित आहे त्याच्यामुळे भविष्यातही देखील कोणी असं कुठलंही एका चुकीची बाजू घेऊन किंवा एखाद्या पक्षात चुकीची बाजू घेऊन चुकीच्या गोष्टी सांगू नये की जेणेकरून त्या चुकीच्या गोष्टी सांगल्यामुळे त्यामुळे बरोबर तरी आज्ञा होऊ शकतो. तर माझी एकच रिक्वेस्ट राहील सर्वांना की जे सत्य आहे ते सांगा कोणाची एका पक्षाची एका बाजूची अशी बाजू घेऊन चुकीची गोष्ट जर आम्हाला सांगितली जनरली पोलीस किंवा किंवा कोणी असला तो आपला पोलीस पाटलाचा पहिला आहे पोलीस पाटला सांगितलेल्या गोष्टीवर त्याचा पहिले 100% विश्वास बसतो त्याप्रमाणे तो त्याचे निर्णय घेत असतो. त्यामुळे जी काही आपल्या तालुक्यात कुठली घटना घडली असेल त्यात तुम्ही जी माहिती देतात ती खरी द्यावी हीच अपेक्षा बाळगतो आणि माझे 2 शब्द संपवतो. हे असं कोणता सत्कार करतील नवनिर्वाचित करत आहे नवनिर्वाचित आदरणीय आमच्या ताई साहेब प्रफुल्लताई साहेब यांचं सुद्धा पुष्प देऊन आदरणीय आमचे चेअरमन साहेब शेतकरी संघाचे चेअरमन साहेब हे सत्कार करतील असं चेअरमन साहेबांना विनंती करतो. एकमेकांमध्ये घुट केले असा हा कार्यक्रम आहे आणि कार्यक्रम दरवर्षी होतो. दरवर्षी बोलणं होतं चालणं होतं एकमेकांच्या बद्दल बोललं पाहिजे आणि खरं राजकारणामध्ये आपण करतो परंतु पोलीस पाटील संघटनेमध्ये विचारायचे देवाणघेवाण घेऊन या ठिकाणची संघटना टिकवणे हे मनामधलं काय काही हिंदीची गुंज आहे आज दिवशी म्हणून हे काम या ठिकाणी आपण पोलीस पाटील संघटनेचे सर्व जे सदस्य आहेत ते करतात. मला मी येत असताना साहेबांचे वेगळे भाषण ऐकून किंवा पोलीस पाटील कुठल्याही पक्षाचा नको कुठलाही पक्षाचा पोलीस पाटील नसतो. पोलीस पाटील हे स्वतंत्र यंत्रणा असल्याने ते स्वतंत्र काम पण करत असते. माझ्या माहितीप्रमाणे माझ्या अनुभवाप्रमाणे मी जवळजवळ 20-25 वर्षापासून राजकारणात आहे तर प्रत्येक गावाचा पोलीस पाटील हा आपल्या आपल्या कर्तव्यावरती ठाम आहे आपल्या कर्तव्याशी निष्ठा बाळगून आहे पण हे कर्तव्याच्या बाहेर काम करत नाही. जर पोलीस स्टेशनचं काम असेल तर पोलिसांना जागृत करण्याचं सत्य सांगण्यासुद्धा काम या ठिकाणी करतात. ते माझ्या गावामध्ये मग खराब असं असं काम झालेलं आहे ते सुद्धा अधिकाऱ्याच्या कानावर टाकण्याचं काम या ठिकाणी पोलीस पाटील करतात. दाबण्याचं काम काही करत नाही उलट सांगून आणि मग अधिकाऱ्याच्या संगनमताने आणि आपल्या गावकऱ्याच्या संगनमताने जर चांगलं काम होत असेल कोणाला त्रास न होताना तर ते सुद्धा काम आपलं पोलीस पाटील या ठिकाणी तालुक्यामध्ये चांगलं वातावरण आपल्या पोलीस पाटील संघटनेचं आहे. कोविडमध्ये फार काम केलं आपण. कोविडमध्ये शासन सांगायचं की पोलीस पाटलांनी जरा लक्ष द्यायचं आहे सरपंचाला लक्ष द्यायचं आहे
अंगणवाडीच्या सेविका असतील, आरोग्याच्या कर्मचारी असतील, या सुद्धा लक्ष देत होत्या. आणि जेव्हा लोक ऐकत नव्हते तेव्हा पोलीस पाटलावरती आपण सांगायचो की पोलीस पाटलांना सुद्धा तुम्ही अधिकार द्या. पोलीस पाटलांनी सुद्धा कोविडमध्ये आपल्या आपल्या गावामध्ये सरपंचाला मदत केलेली आहे. तरी एकटा सरपंच काहीच करू शकत नाही. पोलीस पाटील त्यांच्या सोबतीला हजर राहिले, उपस्थित राहिले आणि त्याच्यामुळेच चांगला असा परिणाम आपल्या तालुक्यामध्ये कोविड जास्त फैलावा झाला नाही. म्हणून आपलं या ठिकाणी खरोखर यावल तालुक्याचे कार्यकर्ता म्हणून मी आज या कार्यक्रमाला आलो, ते पक्षाचा अध्यक्ष म्हणून आलेलो नाही, मी कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी आलो. आणि जिथं मान सन्मान आणि जी चांगले संघटना काम करत असेल तिथं आपण दोन शब्द जाऊन बोललं पाहिजे. या